आज आपण ही इडली आहे ना लय भारी टेस्ट म्हणजे एक नंबर आहे. व्हिडिओ बघत राहू आमचे आणि मैत्रिणींग पण सांग तुझ्या हा आणि आईक पण सांग विचारले म्हणून. तर आता दीपालीक पण हवं झालो केक. घे घे आता लाजू नको घे. अरे बापरे हो उडिओ मारता हो कुत्ता नुसतो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आता जाते मी पहिलो भावी आणि जिया शाळेत सोडू आणि भाविक मिळाला हा अबॅकस मध्ये ट्रॉफी ते का पेस्ट्री हवी आणि दुसरा म्हणजे काय मम्मीकडनं हवी ते का गुलाबजाम आणि मी ते का आज गार्डन मध्ये नेणार आहे. हे भावी ट्रॉफी दाखव चल. ही ट्रॉफी भेटली म्हणजे खायची आहे कन्सुलेशन म्हणजे उत्तेजनार्थ ही ट्रॉफी भेटली आहे. नाही पण एक हा भावी सांगितलं नव्हतं की मी आणणारच ट्रॉफी म्हणून. मग ते आता उत्तेजनार्थ आणू दे ना ते 1 2 3 नंबरची असू दे आणल्या. हा मास्क आहे एवढी ट्रॉफी पण त्याचे हे किती काय मागणे किती केक हवो गुलाबजाम हवो. अबॅकस म्हणजे काय नाही ते आकडे मोड असतात. चला लय झाला तुमचा उत्तेजनार्थ. हे सॉस झाला तुम्ही चला. हे कोणाचा डबो बाय बाय. तर छोटो सबस्क्रायबर माका भेटलो हा. खय बघतोस व्हिडिओ म्हणजे कुठे बघतो युट्यूबला बघतो का इंस्टाग्रामला? युट्यूबला बघतो. तुझं गाव सातारा तरी पण आमचे व्हिडिओ बघतो आवडतात समजतं आमची मालवणी. ओके ओके थँक्यू असेच बघत राहा. हां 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 ओके थँक्यू बाय बाय. भावीजी सोडून गेले तर भावीजीच्या शाळेतलो सबस्क्रायबर भेटलो. खरंच जबरदस्त वाटला की तो साताऱ्यातला असून आणि भावीजीयातल्या स्कूलचो आणखी आणि तो आमचे व्हिडिओ बघता. तर आता मी इलोय घरात आणि दीपालीनं आता बनवल्यानं चपाते आणि चाय. तर ते आता 3-4 रगडं होते मी. चला तर आता भावीजीया का मी शाळेतून घेऊन इलय आणि जिया थोडं खोकलं लागता तर डॉक्टरकडे दाखवतो आणि स्टेशन का थोडा काम तर करतो आणि घरात जेव घेतो. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. हा ती देऊया संध्याकाळी ना गार्डन का गेल्यानं. संध्याकाळी आता नाही. चला लेट्स गो. फायनली आम्ही हॉस्पिटल का इलो आता. चल भावी आपण लिफ्टने जाऊया. नको नको चालत चल फर्स्ट फ्लोअरच आहे. चल चल ती गर्दी आली चल. आम्ही इलो हॉस्पिटल का पण हाय लय गर्दी आहे. नंबर लागूचे लागतात. लय मोठी लाईन आहे आणि हे आहे काय बघतात वाटतं युट्यूब बघतात. हे नंबर इलो माझं. तर आता जियाक दाखवलं आम्ही डॉक्टरकडे. जिया ओके आहे आता. जिया ओकेच आहे फक्त त्या मध्ये मध्ये खोकलो येतात म्हणून जरा दाखवलं आम्ही. तर आता ओके आता हसून आम्ही जातो आता स्टेशन का आणि स्टेशन वरसून नंतर घरात जेवू जातो. तर चला लेट्स गो. तो एरिया मस्त वाटतं अगदी झाडा बिडा पण आणि रोड पण एकदम मस्त भारी वाटतं स्टेशनला जाऊ का. तर आता आहे आमका आमचे सबस्क्रायबर भेटले ट्रॉफिक मध्येच आणि ओळखलंय नाही आमका. गाव खायचो तुमचं काय? जतीन नाव. गाव खायचो काय? गुजरात. तरी पण आमचे व्हिडिओ बघताय हो. अरे थँक्यू थँक्यू. गुजराती आमचे सबस्क्रायबर. खरंच लय भारी वाटलं बघून भेटून. खूप चांगले. हा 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 आणि एवढ्या ट्रॉफिक मध्ये ओळखलास माका. हा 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 चालेल चालेल ओके थँक्यू. अरे आमची मालवणी भाषा गुजरात पर्यंत जाऊन पोहोचली. गुजराती लोक पण आमचे व्हिडिओ बघतात. खरंच लय भारी वाटला. गुजराती लोक पण बघतात आमचे व्हिडिओ. तर खरंच भारी वाटला आणि ते पण एवढ्या ट्रॉफिक मध्ये तो बाईकवर मी रिक्षेत तरी पण त्यांनी ओळखल्यावर माका. असंच प्रेम ठेवा आमच्यावरती. हे आता शर्ट चेंज करू गेले होते येत काय नाही शर्ट चेंज करूचा होता. आता शर्ट चेंज केलंय मी. काय आला ह्यांका स्टेशन का इला ना का ह्यांका भूक लागता काय. तर हय आता इडली वगैरे खातो नाथ ब्रह्मात फक्त 10 रुपयात. सिंगल वडा काय बघ. मेंदू वडा
₹10 ही लय स्वस्त आहे. इडली चटणी ₹10. 20 रुपयात काय आहे? 2 पीस. हां हां हां. आणि काय काय आहे? इडली. हे झाला ना तुमचा मेनू फिक्स झाला ना भावी. आणि भावीजीसाठी मागवलं बटन घी मसाला इडली. हे कसं आहे भावीजी? भारी आहे ना. संपली पण त्यांची, बापरे. संपवले आणि त्यांचे किती होते ते. आणि दीपालीसाठी एकदम साधी मागवलं आम्ही नॉर्मल. आणि हे माझा पण घी इडली आहे ना, लय भारी टेस्ट म्हणजे एक नंबर आहे. तुमचा फेवरेटच आहे इडली. जास्तीत तर इडली घेत असतो हा. रोज. हा. आणि हे ना शेंगदाण्याचं कूट आहे. सांबार पण एक नंबर. मजा आली. मी पण आता खातोय माझी इडली. हा कलकलला बा दीपाली. कितवीत आहेस गो? खायची शाळा? DNC का जातास? काय आता आमका बघितलास की काय भावीची याक बघितलास? कोणाक बघितला? हा हा. तुमचं गाव खायचो? हो रत्नागिरीचा. तर सबस्क्रायबर भेटली कॉलेज का जाणारे खरं आणि आमका ओळखलं आणि खरंच भारी वाटला. थँक्यू. आणि असेच व्हिडिओ बघत राहू आमचे. आणि मैत्रिणींग पण सांग तुझ्या. हा आणि आईक पण सांग विचारलंय म्हणून. आणि हो व्हिडिओ येणार हा 4 दिवसांनी. त्या व्हिडिओत असेल तो ब्लॉग बघतास ना आमचे युट्यूबचे. हां हां चालेल. थँक्यू. कधी डोंबिवली ईस्ट का इलास तुम्ही तर रामनगर पोलीस स्टेशन आहे त्याच्या काही समोरच या गोविंदानंद श्रीराम मंदिर आहे. त्याच्या समोरच या नागब्रह्मा इडली आहे. खरंच लय भारी आहे. नक्की इलास तर नक्की आहे इडली खाऊ घ्यावा. हा बटन घी इडली खावा. बटन घी मसाला इडली खा. भावी दिया तो फेवरेट झाला. आणि एकदम स्वस्त ₹10 इडली मिळतात. हा 10 रुपीज. आणि टेस्टी पण स्वस्त आणि मस्त. तर आता माझा आता शर्ट बदलूचा काम झाला आणि हा इडली पण खालो जिया काय. हा आता इडली पण खालो आणि आता घरात जातो आम्ही. आता हे रिक्षा पकडतो आणि घरात जातो. चला. तर आता आम्ही घरात गेलो आणि आधी जेवण घेतो आम्ही. आता काय भूक लागली आहे तुमका? आता इडली खालाच ना तर तरी पण भूक लागली. गुलाबजाम बघून भूक लागली. पहिला ताटातला सर्व संपवा नंतर गुलाबजाम खावा. हा जिया. तर मंडळी आता वाजल्या 5:30 आणि आम्ही जातो. तुमची मस्ती हळद सुरू झाली की काय? तर आम्ही जातो गार्डन का. भावी माका बोलली होती माका ट्रॉफी भेटली तर गार्डन का घेऊन जावा आणि पेस्ट्री द्यावा. मग पहिलं गार्डन नंतर पेस्ट्री कारण काळोख होईत नंतर. तर आता आम्ही जातो गार्डन का आणि नंतर ह्यांका पेस्ट्री देणार आहोत. तर लेट्स गो. आता आम्ही गार्डनात इलो आणि भावी ज्या चालले वाटेक लागले काय. हा हा सर्व चालू आज. हे आता गेले तिकीट काढू. भावीजी थारो नाही असा ट्रेन में बसूचा. दोन तिकीट काढलंय आणि ट्रेनची तिकीट काढलंय आणि हे मी जम्प मारूची काढलं. आता ट्रेन मध्ये बसून जातो. बाय. काही ट्रेन मध्ये बसल्यात आणि दीपाली कमेंट वाचता. आमच्या कोकण महोत्सवचा व्हिडिओ टाकलेलो हा डोंबिवलीच्या त्याचे कमेंट वाचता. कोणी काय काय कमेंट केल्या ना ते मी वाचत नाही पण दीपाली वाचता कमेंट. काय आहे कमेंट? काय आहे कमेंट? लोक सांताक्रूज वरून कोकणला आली आपला व्हिडिओ बघून. काय बोलते? काय काय लिहिलं ना कमेंट? मस्त आहे टेस्ट. मस्त आहे टेस्ट. आम्ही जाऊन आलो सांताक्रूज वरून गेलेलो तुमची व्हिडिओ बघून. अरे बाप रे. सांताक्रूज वरसून ते डोंबिवली गेले. नाही पण खरे बोलतात काय खोटे काय माहित. काय जाऊन इले असतील. खरंच थँक्यू. आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही एवढे जाऊन इला. खरंच बरं वाटला. हे झाला. अरे उभा कशाक राहता? हे जिया उभा राहू नको बसूनच राहू. हा बाय बाय. आता काय नेक्स्ट स्टेशन काय आहे तुमचा? कणकवली. तिकीट माझ्याकडे चालतंय. भावी जे येतात खाली. हे येवा वाट कोणाची बघतास?
मोठे मोठे त्याच्या बरोबरच्या लाईन मध्ये आले. बघ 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 बघ. अरे बापरे, हो उडिओ मारता हो कुत्ता नुसतो. या तू ये खाली. हे थांबे. हा जे उठ. हा ते काय होते खाली. तो आता उडिओ मारीत. अरे बापरे, कसोच ऐकत नाही कुत्ता नुसतो. अरे ये ना खाली. अरे तो बघ पाठी राहुलो हा. तो आता उडिओ मारीत बघ कसलो तो. हो बघ हो बघ हो बघ. अरे बापरे, भाभी तू उठ नाही तर तू काय टाकीत मोडून. दमलास की काय. नाही दमलास अजून. ए स्लाइड वर जातास ना, खाय जातास. हा झोपाळ्यावर जावा. हैसून हैसून टाक. हैसून जाता. जिया का बसूक नाही भेटला. पडशील नीट धरून राहू. तुझा झाला का जियाक द्या. काय आलं जिया दमला की काय. होय काय आला ते का भेटला ना पाळणो. जा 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 लवकर. बसवते का. हा हळू हळू हळू. सरकत नाही खाली. जिया पण सरकत नाही वाटतं. पॅन्ट सरकत नाही. त्याच्यावर जाऊया. आपण बघूया. हा ह्याच्यावर जाऊ. आई पण नाही सरकत. नाही ह्यांचं फॉल्ट आहे तो. ह्यांचं फॉल्ट आहे, त्यांचं फॉल्ट नाही आहे. पॅन्टीचं फॉल्ट आहे. तर आता भावी जियाचा खेळून झाला. येलास ना. झाला ना खेळून. झाला ना. तर आता त्यांना केक हवा. तर आता केक देऊसाठी आम्ही आता केक शॉप मध्ये जातो. चला लेट्स गो. रिक्षा पीएनटी. हा हा पीएनटी चौकातच हनुमान मंदिर. नाही का काय लांबचा हवा किंवा भाडा आहे का. पीएनटी देणार का. पीएनटी कॉलनी किती घेणार. बार मंदिर मंदिर हनुमान मंदिर बाहेर. चला बसा बसा. तर आता रिक्षा भेटली. आता आम्ही जातो पीएनटी. जाऊ दे सुसाट. तो गुलाबजाम वालो हा तो टेस्ट हे नाही लागलं चांगलं. सर जिया का ब्लॅक फॉरेस्ट ना. गुलाबजाम खाता एवढा तरी त्याचं मन भरत नाही. तो केक पण देखा गुलाबजामचं हो. औषध एवढं बनवून दिल्यान गुलाबजाम. हे हो काय आणखी ह्या काय. ब्लूबेरी ते बेरी आहेत की काय. हे रबडी. हा हा पप्पा यम्मी आहे म्हणता बघा. एवढं मास्कावरून दिल्या. जरा मोठं दे ना. चांगलं नसलं तर तूच खा. अरे जरासं दे ना. जरासं हा दे. जिया खा तुझा. खातो कसा आहे जिया तुझा. चांगला बघूया. जास्त नाही. काय मास्क एवढं. तर आता दीपाली पण हवं झालो केक. घे घे आता लाजू नको घे. ए तो तुम्ही खायचो नाही. दीपाली आणि दीपालीच्या सोबत मी खाणार आहे. तुम्ही झाला ना. जे एक संपत नाही वाटतं. जे दे बघू नाही तर माका नाही संपला. काय टेस्ट का. हा टेस्टला दे ना. वाईज एक एक चमचो आहे. एका देवा एक एक चमचो. हे तुम्ही आता उठा. आता आम्ही बसणार. झाला ना तुमचा काम. तर आता आम्ही फायनली घरात येऊन पोचलो. गार्डन मसून म्हणजे भाविका ट्रॉफी मिळाली होती अबॅकस मध्ये. त्याच्यासाठी दीपालीने काय गुलाबजाम बनवल्या. त्याच्यानंतर मी गार्डन का नेलंय आणि गुलाबजामचं केक पण दिलं. म्हणजे एवढा त्याचा सेलिब्रेशन झालेला. तर खुश ना. आता अभ्यास कर. तसे आकडे मोड नीट कर. तर म्हणजे आमच्या व्हिडिओचं आहे आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. तेव्हा कोकण आपलाच असा.